Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. 20 वर्सां जाली आमकां आमचो स्वताचो आमदार पेडण्यान ना भायलो आमकां हाडूचो पडटा आमदार तर तो जावंक जाय आनी त्या वेळार आमच्या पेडण्यान आमदारासाठी कोण व्यक्ती नसली पण आता आमच्या कडेन 2-4 व्यक्ती असे झालेले असत त्यामुळे मी अमुकच सांगले ना की एका करा तेका करा म्हणून पण आमच्या पेडण्यातलो आमदार आमकां मेळाक जावो आणि तेचे सुद्दां प्रयत्न करण्यासाठी मी हो उपोशणाक बसतले सोमारा दिसा सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मी उपोषणाक बसतले मी आणि त्याच्यासाठी सगळी तयारी जे काय ह्या पेपर कोणाक दिवंक जाय आसले ते सगळे दिल्ले आसा त्याची आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे हात विनंती करताय की तुम्ही म्हाका राजीक सपोर्ट करू नका पेडण्याक सपोर्ट करा आणि पेडण्याचं नाव तुम्ही आम्ही वर करूया इतकी मी देवाकडे प्रार्थना करताय मनापासून हे करणार आणि तुमच्या माझ्या पेडणेकरांच्या मागे असा त्यांना जर दिसला खरोखर दाजीन किंवा आयुष्यात किंवा करू ना आणि आयुष्यात किंवा काय करू ना आणि पेडण्यासाठी जर आमचा जावो तर ते सुद्धा माझ्या असतलेच हेचो म्हाका खात्री आसा ही आई भवानी आई भगवती आई आणि माझी माऊली आणि माझं रवाळनाथ हे सगळे माझ्या पाठीमागे असतात आणि म्हणून म्हाका ताकद दिली सगळ्यांच्या समोर बोलायची तर त्यांनी तो जो काय सांगता त्यात आम्ही बघतो त्या आम्ही त्यावेळेला फिरलो आम्ही त्याच्यावर ते काय सांगलं सुद्धा आम्ही अरे तुझ्यावर आम्ही येलो बरे आम्ही आणि त्यावेळेला तो त्यावेळेला काय रस्ते जावं गटार जावं हे जे त्यावेळेला त्यांनी केले ते तो स्वतः त्यावेळेला सांगी की पर्रीकरामुळे आपण ह्या करू शकले म्हणा मागच्या निवडणुकीत त्यांनी अशा प्रकारे आमच्या आर्लेकरान पेडण्यासाठी जा काय काम केला मी सगळ्यांना घेऊन सांगते सध्या म्हणा त्याची फळां हो आज भोगता त्याची फळां कारण आर्लेकरान जा काय केला त्याची उद्घाटन मी त्यांना सांगताय त्यांचे जे चेले असत त्यांच्या समोरच मी त्यांना सांगताय अरे पर्रीकर तुमचो हो जो असा बाबू हो म्हणा फक्त उद्घाटन करता केली कोणी आर्लेकरान केली पण आता लोकांना कळालं असा आमच्या पेडणे एकत्र येऊन आम्ही सगळे एकत्रच जातलो आणि आमचो आमदार निवडून काढून आम्ही आमच्या आमदाराकच निवडून हाडटलो आणि त्याचे जे काय तरुणाचे असो शेतकऱ्यांचे असो जे काय प्रश्न असत तोच सांभाळून आम्ही त्याच्याकडून करून घेतलो आणि आमचो विकास आम्ही करतलो.